इस कहानी की कोई घटना, कोई पात्र काल्पनिक नहीं। बच्चे की कास्टिंग अभी जारी है। वो आने वाली है या आने वाला है, ये जल्द ही पता चल जाने वाला है। कोई छोटे छोटे हाथों से हमारा संसार सजाने वाला है। बचपन जीने का एक मौका फिर से लाने वाला है। उंगली पकड़कर किसी नए रास्ते ले जाने वाला है। बेटा तेरी हर जिद का मतलब पूछूंगा। तू बाप बनेगा जिस दिन, तुझसे तब पूछूंगा। दादाजी का ये कहना अब सच होने वाला है। अंगणा युवराजा घेऊन येई, मिठ मोहरिणी दृष्ट काढायची, मिठ मोहरिणी दृष्ट काढायची. आता जाई माहेरा गाडी सजवा, येणार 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 घरी एक नवा पाहुणा. येणार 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 घरी एक नवा पाहुणा. दोघांचं स्वागत आपण टिपऱ्यांच्या तालात करूया आणि फुलांच्या वर्षाने करूया. सांगू कुणाला आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी
होणारच, हो की नाही? तुला हवं नको असताना सासरचे माहेरचे तुझे अगदी गोड कौतुक करत असतात आणि कटाक्षाने तुझी काळजी पण घेत असतात, हो की नाही? कारण त्यांच्या घरी सुंदर अंकुर उमलणार आहे आणि संवादातील खेळती हवा आणि मायेचा प्रेमाचा पाऊस. अजून काय हवं ग? आजच्या ओटी भरण्याच्या कार्यक्रमात ही तुझी सासरची आणि माहेरची ओटी असणार आहे. येणाऱ्या बाळामुळे घरातील सगळ्यांचे प्रमोशन होणार आहे. आजी, आजोबा, मामी, मामा, आत्या सगळ्यांचे प्रमोशन होणार आहे आणि मुख्य म्हणजे बाबा, हो की नाही? बाबांचे पण प्रमोशन होणार आहे. प्रत्येकाच्या मनामध्ये वेगळी भावना असणार, त्यांच्याही आनंदाला उधाण येणार असणार, बर का? मग बघूया यासाठी आपण काय करायचं, या आनंदात सामील होऊया. आपण मंडळाला आमंत्रित केलं. गर्भासी आवडे मातीचा डोहळा, गर्भासी आवडे मातीचा डोहळा, तोची जिवाळा येथे बिंबे. म्हणूनच असतो हा संस्कार सोहळा. जन्मापासून माही शरीरावरती जे 16 संस्कार केले जातात त्यातील हा महत्वाचा संस्कार म्हणजे गर्भसंस्कार. अशा संस्काराद्वारे आपल्या बाळाची गर्भाची शारीरिक आणि मानसिक वाढ उत्तम होते. ज्येष्ठांचे आणि वरिष्ठांचे आशीर्वाद या दोघांना मिळतात आणि त्यांच्या जीवनातील जी वाटचाल असते ती सुलभ आणि सुखकर अशी होते. तुमची आमची गोड तनया, तुमची आमची गोड तनया कलेकलेने वाढत जाते. लहान माझी बाहुली म्हणा भातुकलीचा खेळ खेळते. अवखळ खोडकर गोड गोजिरी खेळता खेळता मोठी होते. अवखळ खोडकर गोड गोजिरी खेळता खेळता मोठी होते. जरा लाजता, जरा लाजता, जरा भासता विवाह वेलीवरती उभी राहते. लग्न मंडपी बालपणीचा काळ डोळ्यात साठवत मंगल मालाही अर्पण करते. दान तिच्या या समर्पणाला, दान तिच्या या समर्पणाला संसाराच्या सुखशास्त्रावर नमन करूया गणरायाला, नमन करूया गणरायाला. तांबड फूल दुर्वांकूर यांचा भरला चुरा, तांबड फूल दुर्वांकूर यांचा भरला चुरा. पार्वतीचा पुत्र गजानन त्याला आदिस्करा, पार्वतीचा पुत्र गजानन त्यागी आदिस्वरा. तांबड फूल दुर्वांकूर यांचा भरला चुरा, पद्मावती साक्षात लक्ष्मी कृपेने लीन आहे. अशा देववैभवांचा थाट काय म्हणून तो वर्णावा. रमा रमणा, व्यंकटरमणा, रमा रमणा, व्यंकटरमणा. गोविंदा हरी गोविंदा,
व्यंकटरमणा गोविंदाचा गजर झालेला आहे. त्याचे आशीर्वाद आपल्या गर्भवतीला मिळो ही आपण त्याच्या चरणी प्रार्थना करूया. आता आपण वळूया मुख्य कार्यक्रमाकडे. खरं म्हटलं ना तर आमचा हा आम्ही पहिल्यांदा ना भजनाचाच कार्यक्रम करत होतो. पण आता दिवसेंदिवस लोकांच्या मागण्या वाढलेल्या आहेत. अहो ताई, नुसतं भजन ऐकून कंटाळा येतो, काहीतरी वेगळं करा ना. मग यासाठी आम्ही हा आगळा वेगळा कार्यक्रम सादर करणार आहोत तुमच्याकडून. भक्ती पण भक्तीतून मनोरंजन आणि मनोरंजनातून भक्ती असा हा वेगळा आगळा कार्यक्रम आम्ही तुमच्या समोर सादर करत आहोत. तर तुम्ही गोड मानून घ्या. मातृत्व हा स्त्री जीवनाचा महत्वाचा आणि आनंदाचा टप्पा. चिमुकल्याची चाहूल स्त्रीचे संपूर्ण जीवनातील आपले आयुष्य बदलून टाकते. अहो, लहान मुलाशिवाय घराला घरपण नाही. म्हणूनच मनास वेसे वाटते, फुलासारखे फुल असावे, नित्य चांदणी घरी बुलावे, तीर्थरूपे ओवाळावे आपुले पंचप्राण, असावे घरकुला फुले छान, असावे घरकुला फुले छान. परशुरामाची आई होय. महाराष्ट्रातील लाखो भक्तगणांची ती कुलस्वामिनी असलेल्या रेणुका मातेची मूर्ती तांबड्या रंगाची असून स्वयंभू आहे. 50 पायऱ्या उतरून गेल्यावर परशुरामाचे मंदिर आहे. पुत्राच्या प्रेमातूनच जगन्माता
गिरीशिखरावर स्थिरावली आहे. अशा ह्या रेणुका मातेचं आम्ही भजन गात आहोत. माझी रेणुका माऊली. माझी रेणुका माऊली कल्पवृक्षाची सावली. माझी रेणुका माऊली कल्पवृक्षाची सावली. तैसी वत्साला गाय तैसी अनाथांची माय. तैसी वत्साला गाय तैसी अनाथांची माय. माझी रेणुका माऊली कल्पवृक्षाची सावली. ओ माझी रेणुका माऊली कल्पवृक्षाची सावली. आगे सरसी गाई गाई. आगे सरसी गाई गाई. तेरे दावत दिए दावत दिए. आली तापल्या उन्हात आली आळस मनात. आली तापल्या उन्हात नाही आळस मनात. माझी रेणुका माऊली कल्पवृक्षाची सावली. ओ माझी रेणुका माऊली कल्पवृक्षाची सावली. खाली बैस ये आराम. खाली बैस ये आराम. मुखावरती आला घाम. मुखावरती आला घाम. विष्णुदास आदराने वारगाली पदराने. विष्णुदास आदराने वारगाली पदराने. माझी रेणुका माऊली कल्पवृक्षाची सावली. ओ माझी रेणुका माऊली कल्पवृक्षाची सावली. कल्पवृक्षाची सावली. माझी रेणुका माऊली. माझी रेणुका माऊली. माझी रेणुका माऊली. माझी रेणुका माऊली. ओ माझी रेणुका माऊली कल्पवृक्षाची सावली. कल्पवृक्षाची सावली. कल्पवृक्षाची सावली. रेणुका माता की जय. गाणं ऐकावं. त्यानंतर तिने छान छान कार्यक्रम बघावे. छान पोथी वाचावी. हो की नाही असे सगळेजण सांगत असतात. तिच्यावर चांगले संस्कार बाळावर घडावे यासाठी हे सगळं सांगणं असतं. बघा या गर्भवती स्त्रीला म्हणतात दोहोपूर्ती म्हणजे दोन हृदयाची अशी.
एक तिचं हृदय आणि दुसरं म्हणजे बाळाचं हृदय, असे दोन हृदयाची ही गर्भवतीचे असे 7व्या आणि 9व्या महिन्यामध्ये टेस्टबर्ड विकसित होतात. म्हणून नवनवीन चवी गर्भाला कळू लागतात. गोड, आंबट, तुरट, खारट अशा नवनवीन पदार्थ गर्भवतीला खाण्याची इच्छा होते. आणि त्याच आपण म्हणतो की हिला डोहायला लागले, हो गर्भवतीला डोहायला लागले असं आपण सगळेजण म्हणतो. तर हिला कसले डोहायला लागलेत बघायचे का तुम्हाला? मग आम्ही एक तुमच्याकडे सादरीकरण तुमच्यापुढे करतोय बघा. आता काय काय आवडे श्रुती तुला, श्रुती तुला सासूबाई आणून देतील तुला. काय आवडे श्रुती तुला, श्रुती तुला सासूबाई आणून देतील तुला. सासूबाई अहो या पुढे थोडस. ज्यांचं नाव घेते त्यांनी पटकन पुढे यायचंय. इथे काही पदार्थ आहेत. सासूबाई तुम्ही आपल्या लाडक्या सुनेसाठी झुणका भाकर नको मला, नको मला पिझ्झा बर्गर हवंय मला, पिझ्झा बर्गर हवंय मला. काय काय आवडे श्रुती तुला, श्रुती तुला नवनाथ आणून देईल तुला, नवनाथ आणून देईल तुला. आनंदबाई तुम्ही काय आणलंय? आईस्क्रीम आणली आहे, चॉकलेट आणली आहे. आईस्क्रीम केक नको मला, नको मला कॅडबरी सोनपापडी हवी मला, कॅडबरी सोनपापडी हवी मला. तुम्ही काय आणलंय बहिणीसाठी? दाखवा की. बघा या दोन नंदा धावत धावत आले. काय आणतायत बघा, लाडू आणतायत बघा. हे हातामध्ये नको मला, नको मला आईस्क्रीम हवंय मला, कॅडबरी आईस्क्रीम हवंय मला. काय काय आवडे श्रुती तुला, श्रुती तुला जाऊबाई आणून देतील तुला, जाऊबाई आणून देतील तुला. जाऊबाईंनी काय आणलंय बघूया. मी माझ्या जावेसाठी इडली, चटणी, वडापाव आणलंय छान छान. आवडतंय का बघा ना. इडली सांबार नको मला, नको मला चायनीज आणून दे हो मला, चायनीज आणून द्या हो मला. काय काय आवडे श्रुती तुला, श्रुती तुला काकू आणून देतील तुला, काकू आणून देतील तुला. काकू तुम्ही तुमच्या पुतणीसाठी काय काय आणलंय? मी माझ्या पुतणीसाठी गरम गरम पुरणाची पोळी, मऊ लुसलुशीत खव्याची पोळी आणि साजूक तुपाची वाटी आणली आहे. काय आणलं आहे? समोर न्या, समोर न्या. शेव आणलीये छान छान. खमंग शेव आणलीये छान छान.
मी माझ्या आजीसाठी लहानपणापासून जे तिला हवं असेल ते सर्व मीच आणून दिलेलं आहे. पण आज मी तिला रुमाली चटपटी खमंग रोटी आणली आहे आणि चटपटी असा पनीर झुणका आणलेला आहे. श्रुतीची मैत्रीण आली आहे का? हा, श्रुतीच्या मैत्रिणीने काय आणलं तिच्यासाठी खास? या. काय आणलंय? चकली आणलेली आहे. द्या तिला चकली. बहीण आली का बहीण? हा, बहिणीने काय आणलंय? चॉकलेट आणलेत. वा वा, व्हेरी गुड. वा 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 वा. चॉकलेट घे. बघ तुला हवंय का चॉकलेट? हो. चकली हवी आहे का? सगळंच हवंय बरं का हिला. बहुतेक डोळ्या भरपूर जोरात लागलेले. चॉकलेट चकली नको मला, नको मला, श्रीखंड पुरी हवी मला, श्रीखंड पुरी हवी मला. तुला सभी तुला पृथ्वीराजने का आता तयारी करीत आहे. थोडा वेळ पृथ्वीराज येतात ते. काय बरं का? आता थोडा वेळ पृथ्वीराज येतील श्रुतीचे. पृथ्वीराज आले. पृथ्वीराज आले. त्यांचे स्वागत असो. नमस्कार मंडळी. आज आपण सगळे इथे जमलात. तुम्ही म्हणाल काय केलं पतिराजांनी? यांनी काहीच केलं नाही. हा सगळं मी केलं. सुंदर हॉल हिच्यासाठी बुक केलेला आहे. नवीन नवीन हॉटेलांमध्ये नेलेलं आहे. सगळं श्रुतीला खायला घातलेलं आहे. काही राहिलंय का ग श्रुती तुझं? काहीच नाही. फिरायला नेलंय, गार्डन मध्ये, मॉल मध्ये नेलंय. तिला पाहिजे त्या वस्तू आणून दिलेल्या आहे. आम्ही काय पाहिजे हो, हो की नाही? आणि तिला मी लांब टूर वर घेऊन गेलो आहे फिरायला. हो की नाही? शिमल्याला घेऊन गेलो मी तिला. मग काय आवडला ना मी तुला? बघ बाबा, तुझा भाव कमी झाला. पुढे ये. काय काय चिंता भैया भैया चिंता. पिझ्झा, बर्गर, चायनीज हे सगळं सोड तू. आपल्याला काय खायचंय? बदाम, पिस्ते, मस्त डिंकाचे लाडू, असे पौष्टिक पदार्थ खा आणि बाळ सुदृढ बनव. हा, आमच्या सगळ्यांचे तुला आशीर्वाद आहे. काय काय आवडे श्रुती तुला, श्रुती तुला, सगळे आणून देतील तुला, सगळे आणून देतील तुला. काय काय आवडे श्रुती तुला, श्रुती तुला, सगळे आणून देतील तुला, सगळे आणून देतील तुला.
कुठलं कुठे लोक सिनेमॅटिक पेक्षा रील मागताय लोक. आनंद होतो तो आई वडिलांना, तसेच आजी आजोबांना, आत्या मावशीला, मामा मामींना सगळ्यांना खूप आनंद होतो. मुलगी ही अगोदर माहेरची लेक असते, पण लग्न झाल्यानंतर आणि 2 मिनिटाची रील झाली. सासरची सून होत असते, सासू सासऱ्यांची सून असते. ते सगळं नातं बंधून आपले आई वडील सोडून ती माहेरी येते एका माणसासाठी, आणि पुढे त्या माणसानंतर एक आपलं सुंदर असं नातं तयार होत असतं तिचं, ते म्हणजे आई. आणि असं ह्या सूनबाईचं गाणं आम्ही गात आहोत. सून लाडकी सासूची, सून लाडकी या डिलीट झाला नवीन पेज. लाडकी सासूची, सून लाडकी सासूची, होणार आई मी बाळाची, होणार आई बाळाची, होणार आई बाळाची, सून लाडकी या घरची. तिची साडी असे हिरवी, तिची चोळी असे हिरवी, तिची साडी असे हिरवी, तिची चोळी असे हिरवी, हिरवी पानं डोलते वनराणी शोभते, हिची वेणी बघण्याची, होणार आई बाळाची, होणार आई बाळाची, सून लाडकी सासूची. हिची आई आहे हौशी, हिची सासू मोठी हौशी, हिची आई आहे हौशी, हिची सासू हौशी, हिची मामी हौशी, हिची मावशी हौशी, या हौसेला जन्म नाही, होणार आई बाळाची, होणार आई बाळाची, सून लाडकी सासूची. अशा आहेत तुम्ही आत्या, या सावत बाळाच्या, त्याच्या आहेत तुम्ही आत्या, या सावत बाळाच्या. अशी आत्या तुम्ही वाट पाहते तिची, तुझ्या बाळाच्या येण्याची, होणार सून ही बाळाची, होणार आई बाळाची, सून लाडकी सासूची, सून लाडकी या घरची, होणार आई बाळाची, होणार आई बाळाची, होणार आई बाळाची, होणार आई बाळाची. पररम पम पम तुम डोल गए आया करो, कभी खुशी कभी गम, पररम पम पम हंसो और हंसाया करो, पररम पम पम, पररम पम पम तुम डोल गए आया करो, कभी खुशी कभी गम, पररम पम पम हंसो और हंसाया करो.
पुण्यात्मे जे असतील त्यांचा जन्म नाशिक या पावन अशा रामाच्या नगरीत झालेला आहे. श्रीराम वनवासात असताना सीतामाई आणि लक्ष्मणासोबत पंचवटीमध्ये 14 वर्ष वनवासात त्यांनी वास्तव्य केलेले आहे. अशा ह्या पदस्पर्शाने पावन झालेल्या पुण्यभूमीमध्ये आपण राहतोय हे आपलं भाग्यच आहे. रामनाम घेतल्याने पापांचा नाश होतो, वाल्याचा वाल्मिकी झाला. अशा ह्या रामाचं आपण एक भजन गात आहोत. मेरी झोपडी के भाग आज खुल जाए. सगळ्यांनी नाचलं तरी चालते. मेरी झोपड़ी के बाग आज खुल जाएंगे, राम आएंगे. मेरी झोपड़ी के बाग आज खुल जाएंगे, राम आएंगे. राम आएंगे, आएंगे, राम आएंगे. राम आएंगे, आएंगे, राम आएंगे. मेरी झोपड़ी के बाग आज खुल जाएंगे, राम आएंगे. मेरी झोपड़ी के बाग आज खुल जाएंगे, राम आएंगे. राम आएंगे तो अंगना सजाऊंगी. राम आएंगे तो अंगना सजाऊंगी. दिया जला के दिवाली मैं मनाऊंगी. दिया जला के दिवाली मैं मनाऊंगी. मेरे जन्मों के पाप सारे कट जाएंगे, राम आएंगे. मेरे जन्मों के साथ सारे कट जाएंगे, राम आएंगे. मेरी झोपड़ी के बाग आज खुल जाएंगे, राम आएंगे. मेरी झोपड़ी के बाग आज खुल जाएंगे, राम आएंगे. राम झूलेंगे तो पलना झुलाऊंगी. राम झूलेंगे तो पलना झुलाऊंगी. मीठे मीठे गीत गा के सुनाऊंगी. मीठे मीठे गीत गा के सुनाऊंगी. मेरी जिंदगी के सारे दुख मिट जाएंगे, राम आएंगे. मेरी जिंदगी के सारे दुख मिट जाएंगे, राम आएंगे. मेरी झोपड़ी के बाग आज खुल जाएंगे, राम आएंगे. मेरी झोपड़ी के बाग आज खुल जाएंगे, राम आएंगे. मेरी झोपड़ी के बाग आज खुल जाएंगे, राम आएंगे. मेरी झोपड़ी के बाग आज खुल जाएंगे, राम आएंगे. तेरी मेरी ऐसी जुड़ गई कहानी कि जुड़ जाता जैसे दो नदियों का पानी. मुझे आगे तेरे साथ बहना है, जाना तुम्हें तो है ये बात जानी कि ये जिंदगी कैसे बनती सुहानी. मुझे हर पल तेरे साथ रहना है. तुम कुछ अधूरे से हम भी कुछ आधे, आधा आधा हम जो दोनों मिला दे तो बन जाएगी अपनी एक जिंदगानी. ये दुनिया मिले ना मिले हमको, खुशियाँ भगा देगी हर गम को. तुम साथ हो फिर क्या बाकी हो, मेरे लिए तुम काफी हो. मेरे लिए तुम काफी हो.
मुस्कुराना जरा मेरा कैसे उठाना डार्लिंग तुम्हारा है ज़माना इतनी सी हंसी इतनी सी खुशी इतना सा टुकड़ा चांद का ख्वाबों के दिल से चल बनाए आशिया इतनी सी हंसी इतनी सी खुशी इतना सा टुकड़ा चांद का ख्वाबों के दिल से चल बनाए आशिया आजकल तन्हा मैं कहाँ साथ चलता कोई उसकी हमें आदत होने की आदत हो गई वो जो मेरा है जब से उसकी सोबत हो गई एक जरा मासूम से दिल की आफत हो गई सुन ले ज़रा दिल ने कहा इतना बस मुझे पता है आया मेरा तू ही बता जाने क्या मुझे हुआ है तेरी मैं बनाई तुझे मैं दुआएं दूं तुझको मैं खुशियों के साए दूं ख्वाबों को सजाए आँखों में बसाए तू तुझको मैं तू सब जो चाहे तू केलेले गाणं. या गीतामध्ये देवीच्या भक्तीचा आणि प्रेमाचा आविष्कार असतो. आम्ही जोगवा गात आहोत. आईचा जोगवा जोगवा मागते. आईचा गोंधळ गोंधळ
राऊंड होता दोन मनांच्या हसल्या आशा जुळून आल्या गुलाबी रेषा अजून एक जीव होणार आता आता अजून एक जीव येणार आता आता तुझ्या माझ्या प्रेमासाठी ओ तुझ्या माझ्या जन्मासाठी ओ बाळाची ही चाहूल म्हणते आई बाबा सुखाचं या पाऊल म्हणते आई बाबा बाळाची ही चाहूल म्हणते आई बाबा सुखाचं या पाऊल म्हणते आई बाबा साजीरा मन फुलातल्या
केस तू बंध मी रेशमी खुणा, फूल तू गंध मी धुंद भावना. डोळ्यात पाहूया दोघात राहूया, ये ना ये ना तुझ्या माझ्या प्रेमासाठी, ओ तुझ्या माझ्या जन्मासाठी. ओ बाळाची ही चाहूल म्हणते आई बाबा, सुखाचं या पाऊल म्हणते आई बाबा. बाळाची ही चाहूल म्हणते आई बाबा, सुखाचं या पाऊल म्हणते आई बाबा. बाळाची ही चाहूल म्हणते आई बाबा, सुखाचं या पाऊल म्हणते आई बाबा. बाळाची ही चाहूल म्हणते आई बाबा, सुखाचं या पाऊल म्हणते आई बाबा. हो हो चाहूलया श्वासाची, चिमुकल्या घासाची. आई बाबा आजी आजोबा नव्या नव्या नात्याची. बाळोत्याच्या साडीची उबवल्या मायेची, घराला या घरपण देणार ग. चिमुकल घरकुला होणार ग, कुणीतरी कुणीतरी येणार ग. चिमुकल्या डोळ्यांचं हरणाचं बाळ, गुलाबाचे फूल जणू बाळाचे गाल. नाजूक हे हात जणू दुधावर साय, दुडू दुडू धावणारे चिमुकले पाय. सानुलेस हे रूप देवाच्या अनुरूप, कुणीतरी कुणीतरी येणार ग. लाडी गोडी करणार हट्टाने रुसणार, असं कुणी चिमुकल येणार ग. मन आता झुलणार हर्षाने फुलणार, राधा किंवा कृष्ण कुणी येणार ग. राधा किंवा कृष्ण कुणी येणार ग. चाहूलया श्वासाची, चिमुकल्या घासाची. आई बाबा आजी आजोबा नव्या नव्या नात्याची. बाळोत्याच्या साडीची उबवल्या मायेची, घराला या घरपण देणार ग. चिमुकल घरकुला होणार ग, कुणीतरी कुणीतरी येणार ग. कुणीतरी कुणीतरी येणार ग. कार्यक्रम खूपच छान झाला, आम्हाला खूपच आवडला. इतके दिवस फक्त व्हिडिओमध्ये किंवा युट्यूबवर बघत होतो की असे कार्यक्रम होतात, नाच गाणे होतात, पण आज प्रत्यक्षात बघितला आणि अनुभव घेऊन आम्हाला खूप छान वाटलं, प्रसन्न वाटलं आणि आमचा कार्यक्रम खूप सुंदर पार पडला. त्याबद्दल धन्यवाद. राधा की कान्हा, राधा की कान्हा, राधा कान्हा, कान्हा राधा.
दृष्ट बहिणीची, दृष्ट का सासरची, दृष्ट आल्या गेल्याची, दृष्ट भूत प्रेताची, दृष्ट झाडा झुडपाची, दृष्ट पाना फुलांची, दृष्ट नातेवाईकांची, दृष्ट काळ्या गोरांची, दृष्ट शेजार पाजाराची, दृष्ट 10 दिशांची, दृष्ट आई बाबांची, दृष्ट आजी आजोबांची, दृष्ट लहान थोरांची, दृष्ट कुत्रा मांजरांची, इडा पिडा जाऊ दे, दृष्ट हिची टळू दे, इडा पिडा जाऊ दे, दृष्ट हिची टळू दे, दृष्ट जुळीत जळू दे, श्रुती सुखी राहू दे, दृष्ट चुलीत जळू दे, श्रुती सुखी राहू दे, श्रुती सुखी राहू दे, श्रुती सुखी राहू दे. आई तू बाबा मी, आई तू बाबा मी, होणार ग कुणी येणार ग, होणार ग कुणी येणार ग. हा वा वा, हे मस्त आहे. आता हे ऐका. आजी तू आबा मी, आजी तू आबा मी, होणार ग कुणी येणार ग, होणार ग कुणी येणार ग. नवखीचा हुल इवल पाऊल, नवखीचा हुल इवल पाऊल, रुजलेला अंकुर आता फुलणार ग कोणी येणार ग, फुलणार ग कोणी येणार ग. ए चाऊ आणि माऊचे खेळ आपण खेळू, ए चाऊ आणि माऊचे खेळ आपण खेळू. पितळीचे पाणी तुला, बियर आम्ही पिऊ बेटा, बियर आम्ही पिऊ. इवलूशा भातुकलीत भांडी कुंडी खेळू, छोट्याशा कपातला चहा आम्ही पिऊ. भिंतींवरती काढू डोंगर दऱ्या, फुले आणि उंच उडणाऱ्या पर्या. उमलून आले आईचे तेज, उमलून आले आईचे तेज, मायेची सेज साजली, सजणार ग कोणी येणार ग, सजणार ग कोणी येणार ग. La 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 la. रास्ता सवारो रे राह देखो तेरी, रिश्ता है मुझसे सच्चा तेरा, फिर भी क्यों डर जाए मन ये मेरा.
खेळू एक जाऊ आणि माऊचे खेळ आपण खेळू पितळीचे पाणी तुला बियर आम्ही पिऊ बेटा बियर आम्ही पिऊ छोट्याशा कपातला चहा मी पिऊ भिंतीवरती काढू डोंगर दऱ्या फुले आणि उंच उडणाऱ्या पर्या फुलवाले आईचे तेज फुलवाले आईचे तेज मायेची सेज साजली सजणार ग कोणी येणार ग सजणार ग कोणी येणार ग या ग सख्यानो चला या ग सलानो आता डोहाळे सगळीचा झुला सजवला चमेलीचा मोगरा गुलाब झुमी गुलाबी वाटणीची वाटी भरूया वेली बांगली फळांनी लगडली तिला पाराच्या वाटीवर हात बसवा किती ती लाजली हसली हिच्या मनाची डोहाळे सगळे तुडवा कुणी येणार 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 घरी एक रवा पारणे येणार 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 घरी एक रवा पाहुणा हळूहळू पाऊल तुमने हळूहळू फुटणार पाना मोठीचा हो त्या धाकी येणार कान्हा झुलवा ग झुलवा फुला फुलांनी सजवा डोहाळी पुरवा चला सख्यानो या ग जरा जायचा सख्या हवाल निघाला हसल्या बाळाची साथ चांगली ऐका तुम्हारी होणार आणा झुला तुम्हारी होणार तुम्हारी होणार आणा हिरा तुम्हारी छोटे छोटे तमाशे जैसे पानी बताशे हाथों से ना जाने दे हाले हाले झरोके चल खोले खुशी के थोड़ी हवा तो आने दे दबे दबे पाँव जरा चले आओ ये पल मिलेंगे कहाँ ये जिंदगी है और क्या एक चुटकुला हंसते सदा खफा क्यों है दूर छोटे छोटे तमाशे जैसे पानी बताशे हाथों से ना जाने दे हाले हाले झरोके चल खोले खुशी के थोड़ी हवा तो
मेरी खुशियाँ मेरी खुशियाँ मेरी खुशियाँ तू ही रे। मेरी दुनिया मेरी दुनिया मेरी दुनिया तू ही रे। मेरी खुशियाँ मेरी खुशियाँ मेरी खुशियाँ तू ही रे। रात दिन तेरे लिए सजदे करूं दुआएं मांगू रे। मैं यहाँ अपने लिए रब से तेरी